ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आम्ही नेहमी म्हणतो का हे हिंदू राष्ट्र आहे. हिंदू राष्ट्रामध्ये हिंदुत्वच विचाराचे लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष, महापौर निवडून आले पाहिजे अशी सरळ स्पष्ट भूमिका आहे. एवढी विधानसभेमध्ये तेच झालं ना. हिंदू समाजाने आम्हाला सगळ्या जणांना निवडून दिलं आणि हिंदुत्वरी विचाराचे सरकार राज्यामध्ये बसवलेलं आहे. आता तेच पॅटर्न तुम्हाला येणाऱ्या ना महापालिकेमध्ये पण दिसते. आज दादा वर्षावर भेटायला गेले मुख्यमंत्री राणीसाहेब त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आमचे CM साहेबांबरोबर काही विषय होते, चर्चा होत्या. त्या बाबतीमध्ये CM साहेब आणि त्यांच्यामध्ये सातत्याने भेट होत असतात.